नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानाची आवळी बनवणार आहोत। मग त्याबरोबरच आपण त्याचं पीठ कसं बनवायचं आणि ती कशी लावायची आवळी ते पण आज पाहणार आहोत। या अळवाच्या मागचा भाग घ्यायचा आहे। मागच्या भागाची ही जी जाड शीर असते ती आपण काढून टाकायची आहे। ही अशा प्रकारे काढून टाकायची आहे। हे सर्व जाड शिरा असतात त्या काढून टाकायच्या आहेत आणि त्याला प्लेन असं करून घ्यायचं आहे। या प्रकारे आपण आता सर्व पानांचा अशा शिरा काढून घेऊया। आणि जर तुम्हाला शिरा त्याच्या काढता येत नसतील पानांच्या तर तुम्ही फक्त हा असा वरचा देठ असतो तो फक्त असा थोडासा असा कापून टाकायचा आहे। आणखीन लाटणं घ्यायचं आहे। लाटण्याने ह्या प्रकारे हलक्या हाताने अशा ज्या त्याच्या शिरा असतात त्या सर्व अशा दाबून टाकायच्या आहेत। हे पहा, जसं आपण कापून घेतो त्या प्रकारे त्याच्या सर्व शिरा अशा दाबून जातात। आता आपण पीठ बनवायसाठी घेऊया। मी इथे हे 2 वाट्या एवढं पीठ घेतलेलं आहे। बेसन पीठ आहे हे। हे पीठ 2 वाट्या म्हणजे पाव किलोचं पीठ आहे। यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत। मी अर्धी वाटी एवढं पीठ घातलेलं आहे तांदळाचं आणि 50 ग्रॅम एवढं कुळथाचं पीठ आहे। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। हा मालवणी मसाला आहे। तुमच्याजवळ कुठचाही असेल तरी तुम्ही घालू शकता। तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही घाला। मी हे 4 चमचे एवढा मसाला घातलेला आहे। अर्धा 1 चमचा हळद घालणार आहे। चवीपुरतं मीठ आणि मी पेस्ट बनवून घेतलेली आहे। ही 2 चमचे एवढी आहे। आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि 1 हिरवी मिरची याच्यामध्ये घालून घेतलेली आहे। आणि यामध्ये आंबट चिंबट अशी चव येण्यासाठी आता मी यामध्ये आगळ घालणार आहे। हा कोकमचा आगळ आहे आणि हा 4 चमचे एवढा मी घालून घेते। आणि हे पीठ आंबट झाल्यावरती खूप छान असं लागतं। आणि सर्व मिश्रण आता आपण असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतरच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे। पीठ आता छानपैकी मिक्स करून झालेलं आहे। यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत। पाणी एकदम सारं नाही घालायचं आहे। या प्रकारे थोडंसं पाणी घालून पीठ छानपैकी असं तयार करून घ्यायचं आहे। जास्त एकदम पातळ असं पण बनवायचं नाही आहे पीठ। या अशा प्रकारे घट्टसर असं पीठ बनवून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता, एकदम पातळ पण असं बनवून घ्यायचं नाहीये। हे असं पान ठेवून घ्यायचं आहे। त्यावरती हे पीठ ह्या प्रकारे असं लावून घ्यायचं आहे सगळीकडे। असं चारही बाजूने त्याच्या असं पीठ छानपैकी असं लावून घ्यायचं आहे पातळ पातळ। हे अशा प्रकारे पातळ असं पीठ लावून घ्यायचं आहे पानावरती। त्यावरती आपण आता दुसरं पान ठेवणार आहोत।
हे असं दाबून घ्यायचं हे पान त्याच्यावरती दुसरं, आणि त्याला पण असंच पातळ असं पीठ लावून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपण दुसरंसं पान लावून घेतलेलं आहे. त्यावरती मी थोडे थोडे असे तीळ घालून घेते. हे सफेद तीळ आहेत. हे तीळ असे थोडे थोडेसे घालून घ्यायचे आहेत. असे थोडे थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. ह्याच्यावरती अजून थोडी पानं लावून घेतली की त्याच्यावरही असे तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि लावून घ्यायचे आहेत. पिठामध्ये एकदम मिक्स केल्यावरती ते दिसून येत नाहीत, म्हणून आपण पिठामध्ये घातले नाही आहेत. हे आता आपलं लावून झालेलं आहे पीठ सर्व पानांना. आता हे आपण दुमडून घेऊया. हे पहिलं असं दुमडून घ्यायचं आहे पान. ह्या बाजूने पण या अशा पद्धतीने असं दुमडून घ्यायचं आहे आणि याच्यावरती पीठ लावून घ्यायचं आहे. आता ह्या बाजूने पण असं थोडंसं दुमडून घ्यायचं आहे आणि ह्या बाजूने पण, आणि ह्याला पण आता आपण पीठ लावून घेणार आहोत. आणि हे आता असं हलक्या हाताने असं प्रेस करत जायचं आहे आणि घट्ट असं करून घ्यायचं आहे. आणि हे आपलं पान असं राहतं, त्याला असं पीठ लावून व्यवस्थित असं चिपकवून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, गॅस चालू केला आहे आणि ह्या प्रकारे अशी चाळण त्याच्यावर ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये असं केळीचं पान ठेवायचं आहे आणि यावरती या अशा प्रकारे आपण आता अळवडी ठेवून घेतलेली आहे. यावरती तुम्ही तवा ठेवू शकता किंवा एक प्लेटसुद्धा झाकून ठेवू शकता. तुमच्याजवळ स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे आपली अळवडी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ती कापून भाजायसाठी घेऊया. आणि अळवडी गरम गरम असताना अशी कापायची नाही आहे, ती थंड व्हायला द्यायची आहे आणि मगच कापून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छानपैकी अशी बनलेली आहे. ही अशी अळवडी आपण अशी तव्यावरती ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरती असं थोडं थोडं असं तेल सोडायचं आहे आणि हे छान खरपूस अशा भाजून घेऊया आपण आता या अळवडी. आपली आता ही अळवाची अळवडी बनवून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ती अशी कुठेही अशी फुटलेली वगैरे नाही आहे, खूप छानपैकी अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.